गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपण टॉपिक नंबर 2 युनिट 6 टॉपिक नंबर 2 रिप्रोडक्शन इन प्लांट त्यामध्ये मायक्रोस्पोरॅन्जियमचं स्ट्रक्चर बघणार आहे. मायक्रोस्पोरॅन्जियम मीन्स व्हॉट इज ॲक्च्युली मायक्रोस्पोरॅन्जियम. पुन्हा एकदा रिवाइज करतो. स्टेमनला एक फिलामेंट आहे. दिस इज द फिलामेंट ऑफ द स्टेमन and this filament, at the end of the filament there is a bilobed structure. This bilobed structure is known as the anther. This is the filament. Anther चे TS जर काढले ते TS रेक्टँग्युलर शेपमध्ये टेट्रागोनल आहे. काल आपण एक्सप्लेन केलेलं आहे. थोडं कल्चर रिवाइज करतो. टेट्रागोनल आणि असं त्याचं आउटर कवरिंग आहे. हे कवरिंग थ्रू आउट द लेंथ दिसतात. हे वगैरे काल आपण एक्सप्लेन केलेलं पॉईंट आहे. ठीक आहे. सो दिस इज द फिलामेंट. इथं फिलामेंट दिस इज द TS असं आडवं छेद काढल्यानंतर त्यामध्ये 4 बॅग लेग स्ट्रक्चर दिसतात. 4 बॅग लेग स्ट्रक्चर काल एक्सप्लेन केलेलं पॉईंट. दॅट इज कॉल्ड मायक्रोस्पोरॅन्जियम. हे मायक्रोस्पोरॅन्जियममध्ये स्पोर तयार होतो. मायक्रोस्पोर्स तयार होतो. ह्याच्यामध्ये मायक्रोस्पोर तयार होणार आहे. हे मायक्रोस्पोर हे ब्रेक झाल्यानंतर अँथर ब्रेक करून ते बाहेर पडणार आहे. म्हणजे इथून ते बाहेर पडणार आहे. मायक्रोस्पोर्स बाहेर पडणार आहे. सो दॅट इज द मायक्रोस्पोरॅन्जियम. जे मायक्रोस्पोरॅन्जियम कुठं असणार आहे? मायक्रोस्पोरॅन्जियम अँथरच्या आत असणार आहे. किती मायक्रोस्पोरॅन्जियम? एकूण 4 मायक्रोस्पोरॅन्जियम आहे. 4 मायक्रोस्पोरॅन्जियम. हा मायक्रोस्पोरॅन्जियम प्रत्येक लोब या लोबच्या कोपऱ्यामध्ये म्हणजे अँगलमध्ये किंवा कोणमध्ये दिसणार आहे. अशा ठिकाणी ते दिसणार आहे. 4 कोपरं आहे त्या कोपऱ्यामध्ये ते दिसणार आहे. त्याला मायक्रोस्पोरॅन्जियम म्हणतो. हे मायक्रोस्पोरॅन्जियमचे स्ट्रक्चर आपण याचे TS काढायचे. हे मायक्रोस्पोरॅन्जियमचे TS काढायचे. ट्रान्सफर सेक्शन काढायचं आणि त्याच्या आत काय काय दिसते बघायचं. सर एक मायक्रोस्पोरॅन्जियमचं स्ट्रक्चर किंवा TS काढल्यानंतर त्याच्या आउटर मोस्ट लेअरमध्ये एक सिंगल लेयर सेल्स दिसते. दिस इज द वन ऑफ द लेयर प्रेझेंट इन द आउटर मोस्ट पार्ट ऑफ दिस मायक्रोस्पोरॅन्जियम. हे सिंगल लेयर्ड आहे. प्रत्येकाला न्यूक्लियस दिसतात. दिस सिंगल लेयर्ड स्ट्रक्चर आहे. इट इज नॉन एज द एपिडर्मिस. सो दिस इज द एपिडर्मिस. हा एक लेयर मायक्रोस्पोरॅमच्या एकदम बाहेर दिसते. एपिडर्मिस. एपिडर्मिसच्या आतल्या बाजूला पुन्हा एक लेयर सेल दिसतात. दिस इज द सेल. This cell is known as the endothecium. It is called the endothecium. So this is the endothecium. Endotheciumच्या आतल्या बाजूला मल्टी लेयर्ड अनेक लेयर असलेले एकापेक्षा जास्त लेयर असलेले स्ट्रक्चर दिसते. सो 1 लेयर. दिस इज द अनदर लेयर. हे 2-3 लेयर असणार आहे. सर 2 or more layer that is known as this layer is known as the middle layer. It is called middle layer. So this is the middle layer. Middle layer संपल्यानंतर त्याच्या एकदम आतल्या बाजूला अजून एक लेयर आहे. that is known as the tapetum. हा tapetum एक पूर्णपणे असं सर्कलमध्ये दिसणार आहे. So this is the tapetum layer. Tapetum. This layer is called tapetum. सो प्रत्येक मायक्रोस्पोरॅन्जियम 4 मायक्रोस्पोरॅन्जियम असतात. प्रत्येक मायक्रोस्पोरॅन्जियममध्ये त्याचे हिस्टॉलॉजी किंवा त्याचे TS जर काढून बघितलं आपण असं एकूण 4 लेयर दिसतात. आउटर मोस्ट लेयरला काय म्हणायचं आहे? एपिडर्मिस. सेकंड लेयर इज नॉन एज एंडोथीसियम, नॉट एंडोडर्मिस. एंडोथीसियम. इनर टू द एंडोथीसियम हे मल्टी लेयर्ड 2 or 3 layered structure that is known as the middle layer and innermost layer that is known as the tapetum. Okay, ह्यामध्ये 3 layer that is the middle layer, epidermis आणि endothecium. हे 3 लेयरचा उद्देश काय आहे? What is the function of these 3 layer? All these 3 layers helping for the protection. It is giving the protection to the microsporangium. Protection देणार आहे. And at the same time it also helping for the dehiscence.
डेहिसेन्स म्हणजे ब्रेकिंग. सर पॉलन ग्रेनचं त्यामध्ये पॉलन ग्रेन तयार होतो. हे पॉलन ग्रेन मॅच्युअर झाल्यानंतर अँदर ब्रेक होणार आहे. अँदर ब्रेक होण्यासाठी या मिडल लेअर त्याला जास्त मदत करतो. आणि त्यामुळे हे 3 लेअर आउटरमोस्ट 3 लेअर दोन काम आहे. एक म्हणजे प्रोटेक्शन देणे, ते मायक्रोस्पोरांजियामुळे प्रोटेक्शन देणे. दुसरं म्हणजे याला डेहिसेन्स ब्रेकिंग करण्यासाठी मदत करणं. असं 2 फंक्शन हे आउटरमोस्ट 3 लेअरला आहे. आता आपण त्याच्या संदर्भात जास्त डिटेलमध्ये काय नको. आता टेपिटम बघायचं. हे टेपिटमला सिंगल लेअर आहे आणि टेपिटमचे प्रत्येक सेल आपण बाजूला काढून जर बघितलं आहे, दिस इज द वन ऑफ द टेपिटम सेल. या टेपिटममध्ये एबंडंट सायटोप्लाझम आहे. एबंडंट सायटोप्लाझम म्हणजे भरपूर सायटोप्लाझम आहे. आणि त्यामध्ये न्यूक्लियस शक्यतो एक न्यूक्लियस फार कमी दिसतात, 2 न्यूक्लियस त्यामध्ये दिसतात. जनरली 2 न्यूक्लियस किंवा 4 न्यूक्लियस किंवा त्याच्या पट्टीने दिसतात. 2च्या ठिकाणी 4 असेल, 4च्या ठिकाणी 8 असेल, असं न्यूक्लियस तिथे दिसतंय. आता वाय द टेपिटम सेल्स आर बाय न्यूक्लिएट. हे बाय न्यूक्लिएट कसं होणार आहे ते बघायचं. त्याचं मेन कारण म्हणजे द सेल अंडरगोईंग एंडोमायटोसिस. एंडोमायटोसिस म्हणून एक प्रोसेसमध्ये ते भाग येतो. एंडोमायटोसिस. सो व्हॉट इज द एंडोमायटोसिस. फक्त एक पॉईंट एकच आहे, एंडोमायटोसिस होत असल्यामुळे ते बाय न्यूक्लिएट झालेलं आहे. पुन्हा बाय न्यूक्लिएट कंडिशनमध्ये एंडोमायटोसिस झाले ते टेट्रान्यूक्लिएट होणार आहे. टेट्रान्यूक्लिएटमध्ये एंडोमायटोसिस झाले ते ऑक्टान्यूक्लिएट होणार, म्हणजे त्याची संख्या असं वाढत जाणार आहे. एंडोमायटोसिस म्हणजे काय आहे हे शॉर्टमध्ये मी सांगतो. एंडोमायटोसिस मीन्स सपोज दिस इज वन ऑफ द सेल, वन ऑफ द टेपिटम सेल. त्यामध्ये एक न्यूक्लियस आहे. हे न्यूक्लियस आतल्या ते डिवाइड होतो, 2 होणार आहे. न्यूक्लियस 2 झाले. नेहमी एखाद्या सेलमध्ये न्यूक्लियस डिवाइड झाले त्याला आपण कॅरिओकायनेसिस म्हणतो. हे सायटोप्लाझम डिवाइड होणार आहे. सायटोप्लाझम डिवाइड झाले त्यातून 2 सेल तयार होतो. हे हिरवी किंवा नेहमीच्या सेलमध्ये असं असतंय, 2 सेल तयार होणार आहे मायटोसिसमध्ये. इथं काय होणार आहे, सेलमध्ये न्यूक्लियस डिवाइड होतो. दिस इज द न्यूक्लियस. हा न्यूक्लियस डिवाइड होतो पण सेल डिवाइड होणार नाही. सेल नाही डिवाइड होणार आहे. सेल डिवाइड होत नसल्यामुळे किंवा सायटोकायनेसिस होत नसल्यामुळे काय होतं, एका सेलमध्ये 2 न्यूक्लियस आहे तसं तिथे राहणार आहे. असं ते बाय न्यूक्लिएट कंडिशनमध्ये ते येणार. दॅट इज अ रिझन वाय टेपिटम इज कॉमनली अपिअरिंग इन द बाय न्यूक्लिएट कंडिशन. हे NCERT पुस्तकामध्ये ते प्रश्न टाकलेले आहे. तुम्ही त्याला उत्तर देऊ शकताय का, हे बाय न्यूक्लिएट कंडिशनमध्ये दिसतात. व्हॉट इज द रिझन फॉर द बाय न्यूक्लिएट कंडिशन ऑफ दिस टेपिटम. प्रत्येकमध्ये 2 न्यूक्लियस कमीत कमी दाखवायला पाहिजे. रेअर केसमध्ये ते 1 न्यूक्लियस दिसतात. बिकॉज एंडोमायटोसिस द टेपिटम इज फॉर्मिंग बाय न्यूक्लिएट. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ द टेपिटम. हा टेपिटम याच्या आत स्पोर तयार होतो, मायक्रोस्पोर तयार होणार आहे. हे मायक्रोस्पोरला फूड पाहिजे, म्हणजे न्यूट्रिशन. फूड म्हटलं तर आपण शब्द वापरणार आहे न्यूट्रिशन. इट गिविंग द न्यूट्रिशन टू द स्पोर्स दॅट फॉर्मिंग इनसाइड. त्याच्या आत स्पोर मायक्रोस्पोर तयार होणार आहे. हे मायक्रोस्पोरला फूड लागणार आहे. ते फूड कोण देणार आहे, हे टेपिटम देणार आहे. म्हणजे हे 4 लेअरमध्ये बाहेरच्या 3 लेअर आहे प्रोटेक्शन आणि डेहिसेन्स, आणि आतले 1 लेअर टेपिटम काय करणार आहे, त्याला फूड देणार आहे. त्याच्या आत ॲक्च्युली आपण त्याला बाळ म्हणतो. आपण आपले ह्युमनमध्ये पोटात बाळ असते, त्याला फूड देतो, आई फूड देत असते. तर याच्या आत ते बाळ असते. हे मायक्रोस्पोरमध्ये त्याचं गेमीट आहे, ते गेमीटला फूड देणार आहे, फूड लागणार आहे. ते फूड हे टेपिटम देणार आहे. ओके. आता हे टेपिटम दुसरं एक व्हेरी इम्पॉर्टंट सिग्निफिकन्स ऑफ द टेपिटम. याच्या आत स्पोर असते. सपोज हे स्पोर आपण बाजूला काढले, हे स्पोरच्या आउटर साईडमध्ये एकदम हार्ड एक कोटिंग तयार केलेलं आहे. हार्ड, एकदम हार्ड. हे कोटिंग असल्यामुळे त्याचं परागकण म्हणतो आपण किंवा पॉलन ग्रेन्स हे आगीत पडले किंवा ते जळले किंवा ते एखाद्या ॲसिडमध्ये जर टाकलं, कॉन्सन्ट्रेट नायट्रिक ॲसिड हायड्रोक्लोरिक ॲसिडमध्ये टाकलेलं काहीच होणार नाही. कॉन्सन्ट्रेट अल्कलीमध्ये टाकले तरी त्याला काय होणार नाही. याचं कारण म्हणजे हे टेपिटम असं एक केमिकल तयार करतो. ते केमिकलचं नाव आहे स्पोरोपोलायनिन. याच्या आउटर साईडमध्ये, हे पॉलन ग्रेनच्या आउटर साईडमध्ये एक कोटिंग तयार करतो. तर कोटिंगचं नाव आहे स्पोरोपोलायनिन. स्पोरोपोलायनिन केमिकल तयार करतो. हे स्पोरोपोलायनिन कोण तयार करणार आहे, स्पोरोपोलायनिन टेपिटम तयार करणार आहे. टेपिटम तयार केलेले स्पोरोपोलायनिन प्रत्येक मायक्रोस्पोरच्या सभोवती असं एक थिक लेअर म्हणून राहतो, आणि हा थिक लेअर या पॉलन ग्रेन्सला प्रोटेक्शन देतो. आणि 1 वर्ष 20,000
इयर्स पाठीमागचे पॉलन ग्रेन्स आपल्याला बर्फमध्ये सापडलेलं आहे. ते सुद्धा जिवंत सापडलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे हे स्पोरोपोलायनिन आहे. स्पोरोपोलायनिन कधी डिस्ट्रक्ट करता येत नाही. आगीत पडले तरी सुद्धा पॉलन ग्रेनला काय होणार नाही. सर असं एक लेअर स्पोरोपोलायनिन कोण तयार करतो नीटमध्ये विचारणार आहे, हे टेपिटम तयार करणार आहे. सर सो दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ द मायक्रोस्पोरॅन्जियम. हे मायक्रोस्पोरॅन्जियमचं स्ट्रक्चर आपण बघितलं, हे स्पेरिकल शेपमध्ये दिसणार आहे. सो दॅट इज द मायक्रोस्पोरॅन्जियम. आता मायक्रोस्पोरॅन्जियमचे उद्देश काय? मायक्रोस्पोर तयार करणे. मायक्रोस्पोर म्हणजे पॉलन ग्रेन्स, परागकण पॉलन ग्रेन्स तयार करणे. पॉलन ग्रेन्स त्याच्या आत असते. हे पॉलन ग्रेन्स तयार करण्यासाठी त्याच्यामध्ये टिश्यू ठेवलेलं आहे आणि एक असं टिश्यू आहे त्यात. हे टिश्यू डिप्लॉइड आहे. हे सगळे डिप्लॉइड म्हणजे 2n कंडिशनमध्ये आहे डिप्लॉइड. हे डिप्लॉइड टिश्यूचे बंच ग्रुप त्याला आपण स्पोरोजिनस टिश्यू म्हणायचे. सो दिस इज द म्हणजे स्पोरॅन्जियममध्ये काय असतं? स्पोरॅन्जियममध्ये स्पोरोजिनस टिश्यू. स्पोरोजिनस टिश्यू म्हणजे स्पोर तयार करणारे टिश्यू, त्याला स्पोरोजिनस टिश्यू म्हणायचं. हे स्पोरोजिनस टिश्यूमधून स्पोर तयार होणार म्हणजे मायक्रोस्पोर पॉलन ग्रेन्स तयार होणार. सो दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ द मायक्रोस्पोरॅन्जियम. आता आपण बघायचं आहे मायक्रोस्पोर कसं तयार होतो. सर्व पॉईंट लिहून घ्यायचे सवय पाहिजे. नोट्स उघडून ठेवा, पॉईंट लिहून घ्या. डायग्राम जे काढतो डायग्राम तुम्ही पण काढली पाहिजे. मायक्रोस्पोरॅन्जियम दॅट इज अ मायक्रोस्पोरॅन्जियम. आता मायक्रोस्पोरॅन्जियममध्ये काय तयार होणार आहे? मायक्रोस्पोर तयार होणार आहे. मायक्रोस्पोरॅन्जियममध्ये मायक्रोस्पोर. असं कसं मायक्रोस्पोर तयार होतं बघायचं. मायक्रोस्पोर. मायक्रोस्पोरला दुसरं नाव काय? पॉलन. त्याला पॉलन्स म्हणतो और पॉलन ग्रेन्स म्हणतात. पॉलन ग्रेन मराठीमध्ये त्याला परागकण म्हणायचं. पॉलन ग्रेन्स हे कसं तयार होतो याची प्रोसेस आपण बघायचं आहे. ठीक आहे. आपल्याकडे काय आहे? टेपिटमच्या आत मायक्रोस्पोरॅन्जियम म्हणतो आपण. दिस इज द टेपिटम. हे टेपिटमच्या आत सेल्स आहे, डिप्लॉइड सेल आहे. हे डिप्लॉइड सेलला आपण काय म्हणायचं? स्पोरोजिनस टिश्यू म्हणायचं. सो दिस इज द स्पोरोजिनस टिश्यू. स्पोरोजिनस टिश्यू. हे स्पोरोजिनस टिश्यूमध्ये असलेले एक सेल, आपण एक सेल बाजूला काढूया. दिस इज द वन सेल ऑफ द स्पोरोजिनस टिश्यू आणि त्याचं न्यूक्लियस. हे न्यूक्लियस, दिस न्यूक्लियस अंडरगोईंग मिओसिस. त्यामध्ये मिओसिस होणार आहे. मिओसिस झाल्यानंतर तुम्हाला माहिती 11वीला अभ्यास केलेला आहे, क्रोमोसोमची संख्या निम्म होणार आहे. सध्या दिस अंडरगोईंग द मिओसिस. मिओसिस झाल्यानंतर 4 सेल तयार होतो. एकूण 4 सेल. दिस इज द 1 सेल, दिस इज द सेकंड, 3rd आणि 4 असे एकूण 4 सेल तयार होणार आहे. हे 4 सेल एकत्रित तिथे राहणार आहे म्हणून त्याला आपण टेट्राड म्हणतो. आपण टेट्राड, इट इज अ टेट्राड. असा टेट्राड तयार होतो. हे टेट्राड तयार होण्याच्या आधी 2 सेल तयार होणार आहे, त्याला आपण डायाड म्हणायचं आहे. आणि NCERT पुस्तकामध्ये घेतलेले डायग्राम मी इथं काढतो. NCERT पुस्तकामध्ये घेतलेले. दिस इज द स्पोरोजिनस टिश्यू. त्याच्या आउटसाईडमध्ये टेपिटम. दिस आर द टेपिटम. NCERT पुस्तकामधलं डायग्राम आहे ते असं. टेपिटम. टेपिटममध्ये अनेक न्यूक्लियस असणार आहे. 2-2 न्यूक्लियस जर दाखवले, एक न्यूक्लियस दाखवले तरी चालतंय, पण शक्यतो 2-2 न्यूक्लियस दाखवा. सर त्याच्या आतले दिस इज द वन ऑफ द सेल. हे मिओसिस, त्यामध्ये मिओसिस होणार आहे. यामध्ये मिओसिस झाले, इट विल कन्व्हर्टिंग इन टू ए स्ट्रक्चर विथ 2 सेल. 2 सेल असलेले एक स्ट्रक्चर तयार होतं. हे सिरियल डायग्राम आहे. हे सिरियल डायग्राम काढायचं, प्रॅक्टिस करायचं. सेल काढल्यानंतर प्रत्येक ठिकाणी डॉट मारा म्हणजे न्यूक्लियस आहे. इथं 2 सेल तयार झाले. दिस इज 1 सेल, दिस इज अनदर सेल. ओके. हे पुढे जाणार आहे. पुन्हा त्यामध्ये सेकंड मिओसिस होणार आहे. सेकंड मिओसिस झाल्यानंतर त्यामध्ये 4 सेल तयार होतात. दिस इज द टेपिटम. न्यूक्लियस टाका आणि इथं 4 सेल, एकूण 4 सेल तयार होणार आहे. दिस इज द 1 सेल, सेकंड, 3rd आणि 4th. फोर्थ सेल दिस इज द चलासेल एंड. नंतर बघूया आपण काही चलासेल वगैरे काय नंतर बघायचं. दिस इज द मायक्रोपाइलर एंड. हे नंतर क्लिअर होईल मायक्रोपाइल म्हणजे काय आहे आणि चलासा म्हणजे काय आहे. ठीक आहे. असं एकूण 4. दिस इज कॉल्ड डायाड. डायाड म्हणजे 2 असल्यामुळे डायाड. आणि दिस इज कॉल्ड टेट्राड. असं काढू शकते किंवा असं पण काढू शकते. दिस इज द टेट्राड. हे टेट्राड हे सगळं आहे तसं असं ठेवलेलं आपण. हे जे डायग्राम योग्य आहे. टेट्राड, असं टेट्राड तयार झालं. हे टेट्राडमध्ये हे सगळं सेल एकत्रित असं ग्लू झालेलं आहे, एकदम अटॅचमध्ये केलेलं आहे. आणि काय होणार आहे, काही दिवसानं हे अँदरमध्ये, ॲक्च्युली ते अँदरच्या आत असतं ना, अँदरमध्ये असणार आहे. अँदरमध्ये असलेले पाणी बाहेर जाणार आहे. पाणी बाहेर जाणार म्हणजे डिहायड्रेशन. त्याला डिहायड्रेशन होणार आहे. हे डिहायड्रेशन झाल्यानंतर, डिहायड्रेशन नुसतं
अँदरमध्ये होणार नाही, हे टेपिटमध्ये पण होणार आहे आणि ह्या सेलमध्ये असलेले पाणी हे पाणी पण बाहेर जाणार, म्हणजे डिहायड्रेशन होणार आहे. हे डिहायड्रेशन झाल्यानंतर 4 सेल असं सेपरेट सुट हे आता एकत्रित आहे, हे 4 सेल असं सेपरेट होतो. हे प्रत्येक सेलचे प्लोइड बघितले एन कंडिशनमध्ये आहे, कारण ते मिओसिसमध्ये भाग घेतलेला आहे. त्यामुळे मिओसिसमुळे तयार होणारे 4 सेल कसं असते, हॅप्लॉइड असणार आहे. असं 4 हॅप्लॉइड सेल तयार झाले. दिस इज नॉन एज अ पॉलन ग्रेन. याला परागकण किंवा पॉलन ग्रेन म्हणायचं आपण. सो दिस असा पॉलन ग्रेन्स तयार होतो. द फॉर्मेशन ऑफ द सो व्हॉट इज ॲक्च्युली मायक्रोस्पोरोजेनिसिस. मायक्रोस्पोरांजियामध्ये काय होणार आहे, मायक्रोस्पोरोजेनिस. आपण मायक्रोस्पोरोजेनिसिस अभ्यास करायला. मायक्रोस्पोरोजेनिसिस, मायक्रोस्पोर कसं तयार होतो, जेनिसिस, मायक्रोस्पोरोजेनिसिस. सो व्हॉट इज ॲक्च्युली मायक्रोस्पोरोजेनिसिस. मायक्रोस्पोरोजेनिसिस इज द फॉर्मेशन ऑफ द हॅप्लॉइड मायक्रोस्पोर फ्रॉम द डिप्लॉइड स्पोरोजिनस टिश्यू. डिप्लॉइड स्पोरोजिनस टिश्यूमधून हॅप्लॉइड पॉलन ग्रेन्स तयार होण्याचे जे प्रोसेस आहे त्याला मायक्रोस्पोरोजेनिसिस म्हणायचं आहे. आणि ज्या सेलमध्ये मिओसिस होतो, या सेलमध्ये मिओसिस होणार आहे, होत असेल तर दिस सेल इज नॉन एज ए मिओसाइट. त्याला मिओसाइट म्हणायचं. दिस मिओसाइटमधून मायक्रोस्पोर तयार होणार आहे, म्हणून ते मिओसाइटला आपण काय म्हणतो, पॉलन ग्रेन मदर सेल असं पण म्हणतात. पॉलन ग्रेन मदर सेल, मदर सेल, पॉलन ग्रेन मदर सेल, शॉर्टमध्ये PMC, पॉलन ग्रेन मदर सेल. ठीक आहे. सो व्हॉट इज द मायक्रोस्पोरोजेनिसिस. मायक्रोस्पोरोजेनिसिस इज द प्रोसेस ऑफ द फॉर्मेशन ऑफ द पॉलन ग्रेन, हॅप्लॉइड पॉलन ग्रेन और हॅप्लॉइड मायक्रोस्पोर फ्रॉम द डिप्लॉइड पॉलन ग्रेन मदर सेल. डिप्लॉइड पॉलन मदर सेल और डिप्लॉइड मिओसाइटमधून हे पॉलन ग्रेन्स तयार होण्याचे हे प्रोसेस आहे, हे मिओसिस आहे. दॅट इज नॉन एज द मायक्रोस्पोरोजेनिसिस. आता मायक्रोस्पोर तयार झालेले, हे मायक्रोस्पोर तयार झाल्यावर पुन्हा मायक्रोस्पोर अँदर ब्रेक होणार आहे. अँदर ब्रेक झाले, हे मायक्रोस्पोर बाहेर येणार आहे. मायक्रोस्पोर बाहेर आल्यानंतर पुन्हा पॉलिनेशनमध्ये ते भाग घेणार आहे. आता हे मायक्रोस्पोर पॉलन ग्रेन्स किती दिवस वायबल राहणार आहे, किंवा हे पॉलन ग्रेनचं काही इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स आहे का. काही पॉईंट पुस्तकामध्ये दिलेला आहे. इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ द पॉलन ग्रेन्स. आपण हा इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स बघूया, म्हणजे पॉलन ग्रेनचं आर्थिक महत्त्व, म्हणजे इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स बघूया. pollen grains, economic importance of the pollen grains. सर्व पॉइंट NCERT पुस्तकामध्ये आहे, नीट वाचायचं. इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स, कशाचे इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स, पॉलन ग्रेनचे इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स. इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स वन ऑफ द इकॉनॉमिक इम्पॉर्टंट पॉलन ग्रेनचे इकॉनॉमिक इम्पॉर्टंट हे पॉलन ग्रेनचं अलर्जी होतो. पॉलन ग्रेनमुळे अलर्जी होणार आहे. अलर्जी आपल्याला काही वेळा ते बाहेर पडल्यानंतर शिंग येते किंवा ते स्नीसिंग होतो, खोकले येतात. याचे मेन कारण म्हणजे ते पॉलन ग्रेन आहे. हे पॉलन ग्रेन आपल्याला दिसत नसते, ते मायक्रोस्कोपिक आहे. हे एअरमधून असं पसरत असते. एअरमधून पसरलेले पॉलन ग्रेन्स आपल्या नाकातून डोळ्यातून आत येणे शक्यता आहे, तोंडातून आत येणे शक्यता आहे. हे आत गेल्यानंतर पुन्हा ते मेम्ब्रेनला इरिटेशन करतो आणि त्यामुळे आपल्याला अलर्जी येतो. काही लोकांना आस्थमा डिसीज हे पॉलन ग्रेन्समुळे होतात. सध्या फॉर एक्झाम्पल एक प्लांट पार्थिनियम म्हणून एक प्लांट आहे. पार्थिनियम म्हणून एक प्लांट आहे. आपण ॲक्च्युली त्याला गाजर गवत असं म्हणतात. गाजर गवत, गाजर ग्रास किंवा गाजर गवत किंवा कॉन्ग्रेस ग्रास असं म्हणते आपण. कॉन्ग्रेस ग्रास जास्त आहे म्हणून त्याला काँग्रेससारखं पसरतं. आता काँग्रेस गेलं, आता BJP आले, त्यामुळे हे काय काँग्रेस ग्रास म्हणू शकत नाही. सध्या आता BJP ग्रास म्हणायला पाहिजे. म्हणजे पूर्वी काँग्रेससारखं वाढतंय पण त्याला काँग्रेस ग्रास म्हटलेलं आहे, पार्थिनियम. किंवा कॅरेट ग्रास असं पण त्याला म्हटलेलं आहे. कॅरेट ग्रास असं नाव आहे. हे पार्थिनियम आपले स्वतःचं, आपल्या इंडियाचं नाहीच आहे. हे व्हीट आपण इम्पोर्ट करतो असते. व्हीट, गहू बाहेरच्या देशातून आपण गहू विकत आणत होते. मग ते व्हीटमधून हे जे बी आपल्याकडे आले आणि सध्या आपल्याकडे कुठेही गेल्यानंतर कुठल्याही स्टेटमध्ये गेले हे पार्थिनियम आपल्याला बघायला कुठेही बघायला मिळते. इतकं त्याची संख्या वाढलेलं आहे. चल हे पार्थिनियमचे फ्लवर त्यावेळेस तो फ्लवरमधून हे पॉलन ग्रेन्सचं बाहेर पडते आणि ते पॉलन ग्रेन्सचं आस्थमा तयार करतो. आस्थमा, दमा किंवा आस्थमा रोग येण्याचे मेन कारण म्हणजे हे पार्थिनियमचं पॉलन ग्रेन आहे. मेन असं म्हणता येत नाही पण एक कारण आहे. ठीक आहे. असं त्याचे इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स. असं दुसरे एक इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स आहे, हे पॉलन ग्रेन्समध्ये न्यूट्रिएंट भरपूर आहे. पॉलन ग्रेन आहे, पॉलन म्हणून आपण न्यूट्रिएंट भरपूर आहे. न्यूट्रिएंट
पौष्टिक आहे, पॉलन ग्रेन्स पौष्टिक आहे. त्यामुळे पॉलन ग्रेन्स असा गोळा करायचा आहे आणि त्याचे टेबलेट तयार करायचे आहे, त्याच्या गोळी तयार करायचे. टेबलेट अमेरिकेमध्ये चालू आहे टेबलेट्स. हे टेबलेट्स मेडिकल दुकानामध्ये आपल्याला विकत मिळते. टेबलेट न्यूट्रिएंट एक फूड ॲडिशन, फूड कॉम्प्लिमेंट म्हणून आपण ते वापरू शकतात हे टेबलेट पॉलन ग्रेन्स. आणि दुसरं एक हे पॉलन ग्रेनचे पेस्ट सिरप, पॉलन सिरप तयार करून, सिरप किंवा टेबलेट दोन्ही टेबलेट तयार करून हे ॲथलेट्स जे खेळाडू असते ते खेळाडूला जर दिले, खेळाडूच्या खेळामध्ये जे परफॉर्मन्स वाढते आणि ते हॉर्सला पण देतात. हॉर्स आणि ॲथलेट, हॉर्सला जर दिले, हॉर्स जास्त ताकदीनं पळणार आहे, सध्या असं वेळेला ताकद वाढवण्याचे केमिकल त्यामध्ये आहे असं म्हणते, हे पॉलन ग्रेनमध्ये आहे असं म्हणते. हे बाजारामध्ये सध्या अवेलेबल आहे. पुस्तकामध्ये काही डायग्राम दिलेले आहे, ते फोटो दिलेला आहे, ते टेबलेटचं पॅकेट वगैरे दिलेलं आहे. सो दॅट इज इकॉनॉमिक इम्पॉर्टंट ऑफ द पॉलन ग्रेन्स. ठीक आहे. आता पॉलन ग्रेन्स, पॉलन ग्रेन्स किती दिवस जिवंत राहणार आहे, एकदा बाहेर पडल्यानंतर त्याला वायबिलिटी म्हणतो आपण, वायबिलिटी ऑफ द पॉलन ग्रेन्स. वायबिलिटी म्हणजे स्टिग्मा, हे ॲक्च्युली स्टिग्मामध्ये पडणार ना. स्टिग्मा हे असं ओव्हर त्याचं प्लॅनचं गायनोइसियम आहे, त्याला आपण स्टिग्मा म्हणतात. हे स्टिग्मामध्ये हे पॉलन ग्रेन्स येऊन पडणार. दिस इज द पॉलन ग्रेन्स. हे स्टिग्मामध्ये येऊन पडणार आहे. स्टिग्मामध्ये येऊन पडल्यानंतर तिथं जर्मिनेट होतो. जर्मिनेट झालं तिथं ट्यूब तयार होतं. हे ट्यूबमधून हे जे गॅमेट असं खाली उतरणार आहे. त्याला म्हणतो आपण वायबिलिटी, किती दिवस वायबल हे बाहेर राहू शकते. हे पॉलन ग्रेन्स असं बाहेर पडल्यानंतर किती दिवस ते जिवंत राहू शकते, त्याला आपण वायबिलिटी म्हणायचं. ठीक आहे. नेक्स्ट पिरियड विल टीच. कंटिन्यू करू. ओके. दिस इज द वायबिलिटी. त्याला वायबिलिटी म्हणतो आपण. वायबिलिटी किती दिवस जिवंत राहणारे म्हटलं तर त्याला वायबिलिटी म्हणायचं. हे वायबिलिटी प्रत्येक प्लांटमध्ये, स्पीशीजमध्ये वेगळा आहे. काही प्लांटमध्ये एक 30 मिनिट असेल, काही प्लांटमध्ये 1 महिना असेल. फॉर एक्झाम्पल आपण जर राईस प्लांट, राईस आणि व्हीट हे 2 प्लांट जर बघितले, त्यामध्ये 30 मिनिटामध्ये त्याच्या वायबिलिटी संपते. म्हणजे हे राईस प्लांट आणि व्हीट प्लांटमध्ये पॉलन ग्रेन्स बाहेर पडले, 30 मिनिटामध्ये हे स्टिग्मामध्ये येऊन पडायला पाहिजे आणि तिथं ते उगवले पाहिजे. नसेल तर ते 30 मिनिटात तर ते बाद होणार आहे. सर हे राईस आणि व्हीट प्लांटमध्ये असं आहे. आणि एक ग्रुप रोसेसी म्हणजे रोज प्लांटचं फॅमिली आहे रोसेसी. आणि सोलानेसी वांगा त्याच्या किंवा ते पोटॅटो त्याच्या फॅमिली सोलानेसी म्हणतो आपण. सोलानेसी हे सोलानेसी फॅमिली. आणि लेग्युमिनेसी फॅमिली, पी प्लांट, लेग्युमिनेसी फॅमिली, हे 3 फॅमिलीमध्ये जर बघितले आपण, त्याची वायबिलिटी 1 मंथ आहे, 1 महिना. 1 महिन्यापर्यंत ते जिवंत राहणार. पॉलन ग्रेन्स बाहेर पडल्यानंतर 1 महिना ते जिवंत राहतो. 1 महिन्याच्या आत हे स्टिग्मामध्ये पडायला पाहिजे, मग ते जर्मिनेट होणार आहे आणि त्याचं वाढणार, म्हणजे लेंथ वाढणार आहे. असं वायबिलिटी अनेक प्लांटमध्ये अनेक पद्धतीनं आहे. लुपिन म्हणून एक प्लांट आहे, लुपिन. त्यामध्ये सुद्धा वायबिलिटी भरपूर आहे. जनरली हे 2 एक्झाम्पल आपण घेतो वायबिलिटी. ओके. दिस इज द वायबिलिटी ऑफ द पॉलन ग्रेन. आता ह्या पॉलन ग्रेनचे स्ट्रक्चर आपण अभ्यास करणार. इथून पुढे आहे ना ते स्ट्रक्चर ऑफ द पॉलन ग्रेनचं अभ्यास करणार आहे. स्ट्रक्चर ऑफ पॉलन ग्रेन. स्ट्रक्चर ऑफ पॉलन ग्रेन. स्ट्रक्चर ऑफ पॉलन ग्रेन. आता स्ट्रक्चर ऑफ पॉलन ग्रेनमध्ये हा पार्ट मला वाटतं 3rd 4th पार्टमध्ये आपण आलेलं आहे. स्ट्रक्चर ऑफ द पॉलन ग्रेन. एखादा पॉलन ग्रेन मायक्रोस्कोपमध्ये लावून जर बघितलं आहे किंवा त्याचे TS जर काढलं आहे, हे पॉलन ग्रेनला एकूण 2 लेअर आहे. एक इनर लेअर आणि दुसरं एक आउटर लेअर. हे आउटर लेअर खंड आहे, ते असं ब्रेक झालेलं आहे. आउटर लेअर असं ब्रेक झालेलं आहे. दर 2 लेयर्स. त्याच्या आत एक न्यूक्लियस. दिस इज द न्यूक्लियस. दिस आउटर लेयर इज नोन एज द एक्झाइन अँड इनर लेयर इज नोन एज द इंटाइन अँड एक्झाइन. असं 2 लेयर आहे. आधी आपण त्याचे एक्झाइन संदर्भात बघूया. एक्झाइन इज अ मेडअप ऑफ ए केमिकल आहे. मगाशी मी सांगितलं होतं दॅट केमिकल इज अ स्पोरोपोलायनिन केमिकल. कोणी तयार करते स्पोरोपोलायनिन? Sporopollenin is produced by the tapetum.
टेपीट म्हणून एक लेयर आहे, हा लेयर या स्पोरोपोलाइन तयार करतो आणि स्पोरोपोलाइन फॉर्मिंग द आउटर लेयर ऑफ द पॉलन ग्रेन्स. म्हणून हे पॉलन ग्रेन्स इनडिस्ट्रक्टेबल आहे, त्याला मारू शकत नाही, त्या आगीत जर पडले तरी ते मरणार नाही आणि ॲसिड ओतले तरी मरणार नाही. सो स्पोरोपोलाइन इज द मोस्ट रेसिस्टंट मटेरियल, रेसिस्टंट मटेरियल नॉन सोफार, नॉन आत्तापर्यंत आपल्याला माहीत असलेलं आहे रेसिस्टंट मटेरियल, सोफार आपल्याला माहीत असलेलं आहे नॉन सोफार. आजपर्यंत आपल्याला माहीत असलेलं आहे सर्वात रेसिस्टंट मटेरियल काय आहे असा प्रश्न विचारलाय, हे स्पोरोपोलाइन आहे. हे ॲसिडमध्ये टाकले काय होणार नाही, अल्कलीमध्ये टाकले काय होणार नाही आणि हाय टेम्परेचरमध्ये ते काय होणार नाही. म्हणून ते बर्फमध्ये 20,000 इयर बिफोरचं बर्फच्या आत हे पॉलन ग्रेन्स, जिवंत पॉलन ग्रेन्स सापडलेलं आहे. 10,000 वर्षापूर्वीचे पण पॉलन ग्रेन्स आपल्याला ल्युपिन म्हणून एक प्लांट आहे, ते प्लांटचं पॉलन ग्रेन्स सापडलेलं आहे. सो दॅट इज द आउटर कवरिंग स्पोरोपोलाइन. हे स्पोरोपोलाइन काही ठिकाणी ते गॅप दाखवते, असं गॅप दाखवतात. दिस गॅप इज नॉन एज ए जर्म पोर, त्याला जर्म पोर म्हणतो. Germ pore is a place on the exane where exane is absent. Germ pore म्हणजे काय, एक्झेन असलेले ते ठिकाण, त्याला आपण जर्म पोर म्हणायचं. हे जर्म पोर मधून त्यातले इंटेन त्यातून असं बाहेर येणार आहे, पॉलन ट्यूब तयार होतं. ते पॉलन ट्यूब बाहेर येण्यासाठी हे एक्झेन ठेवलेलं आहे. ओके, त्याचा नंबर मोनोकोट आणि डायकोटोमध्ये वेगळा आहे. ठीक आहे, ते नंबरच्या वर नंतर बघूया आपण. सो दॅट इज द एक्झेन. आता आपण इंडेन बघितले, हा इंडेन कशापासून तयार केलेला आहे, एक सेल्युलोज आणि पेक्टिन या दोन केमिकलपासून हे इंटेन तयार झालेलं आहे. ठीक आहे, आणि इंटेनचे मेन फंक्शन प्रोटेक्शन, दोन्ही लेअर त्याला प्रोटेक्शन करतो. मेन फंक्शन म्हणजे प्रोटेक्शनचं आहे. आणि त्याच्या आत हे इंटेनच्या आत सेल्युलोज आणि पेक्टिन या केमिकलनं ते तयार झालेलं आहे. इंटेनच्या आत आपल्याला सायटोप्लाझम दिसते, दिस इज द सायटोप्लाझम. सायटोप्लाझममध्ये एक न्यूक्लियस दिसते. सध्या हा न्यूक्लियस डिवाइड होणार आहे, हे मिओसिसमुळे तयार झालेलं आहे. पुन्हा मिओसिस त्यामध्ये कधी होणार नाही, पुन्हा त्यामध्ये मायटोसिस होणार आहे. मायटोसिस झाल्यानंतर इट डिवाइड्स अँड प्रोड्यूस 2 अनइक्वल सेल्स. एक सेल असं स्पिंडल शेप्ड एक सेल तयार होतो, दुसऱ्या सेलचं आकाराने मोठा असतं. त्यातले लार्ज सेल इट इज नॉन एज ए ट्यूब सेल, त्याला ट्यूब सेल म्हणायचं. और इट इज कॉल्ड व्हेजिटेटिव्ह सेल, ट्यूब सेल और इट इज कॉल्ड व्हेजिटेटिव्ह सेल. आणि खाली दिसते स्पिंडल आकारमध्ये दिसते, दोन्ही एंड पॉइंटेड स्पिंडल शेप, दॅट इज नॉन एज ए जनरेटिव्ह सेल. हा स्पिंडल शेप्ड सेल जनरेटिव्ह सेल आणि ट्यूब सेल यामध्ये काय डिफरन्स आहे. एक म्हणजे ट्यूब सेल आकाराने मोठा आहे, लार्ज आहे, आणि त्यामध्ये सायटोप्लाझम भरपूर आहे आणि स्टोर्ड फूड आहे. त्यात ग्लायकोजन वगैरे, नॉट ग्लायकोजन, स्टार्च स्टोर करून ठेवले, स्टोर्ड फूड त्यामध्ये असते. आणि त्याचे न्यूक्लियस हा एक वेगळा आहे. न्यूक्लियस आकार जर इरेग्युलर आहे, इरेग्युलर शेप्ड न्यूक्लियस त्यामध्ये दिसते. नीटमध्ये प्रश्न विचारणार आहे, इरेग्युलर शेप्ड न्यूक्लियस हे ट्यूब सेलमध्ये दिसते. ॲनिमलमध्ये सुद्धा इरेग्युलर शेप्ड सेल दिसतात. जर ॲनिमल सेलमध्ये इरेग्युलर शेप्ड सेल दिसत असेल तर दॅट इज अ इंडिकेशन ऑफ द कॅन्सर, कॅन्सरची सुरुवात आहे. पण प्लांटमध्ये असं नाही, प्लांटमध्ये हे कॅन्सरची सुरुवात नाहीच आहे. इरेग्युलर शेप्ड सेल दिसणार आहे, न्यूक्लियस दिसणार एक सेल आहे, ट्यूब सेल. आणि खाली जनरेटिव्ह, हा जनरेटिव्ह सेल लहान आहे आणि स्पिंडल शेप आहे. असा शेप असेल तर त्याला स्पिंडल शेप म्हणायचं आहे, स्पिंडलच्या आकारमध्ये असलेले. आणि त्यामध्ये सायटोप्लाझम, भरपूर सायटोप्लाझम आहे आणि न्यूक्लियस आहे. सर, आणि दुसरं एक व्हेरी इम्पॉर्टंट आहे, हे जनरेटिव्ह सेलला सेल वॉल नसते आणि याच्या सायटोप्लाझम, ट्यूब सेलच्या सायटोप्लाझम आहे, सायटोप्लाझममध्ये ते फ्रीली फ्लोटिंग कंडिशनमध्ये असते. या कंडिशनमध्ये काही प्लांटमध्ये नियर अबाउट 60% अँजिओस्पर्मिक प्लांटमध्ये या 2 सेल्ड कंडिशनमध्ये हे पॉलन ग्रेन्स बाहेर पडणार आहे. आणि नियर अबाउट 40% प्लांटमध्ये काय होणार आहे, हे जनरेटिव्ह सेल डिवाइड होतो, हे डिवाइड होणार आहे आणि 2 सेल तयार होतो. हे 2 सेलला पण गॅमेट म्हणायचं आहे, मेल गॅमेट. आणि हा 3 सेल्ड स्टेजमध्ये 40% प्लांट हे 3 सेल्ड स्टेजमध्ये हे बाहेर पडणार आहे. प्रश्न नीटमध्ये विचारणार आहे, किती सेल्ड स्टेजमध्ये पॉलन ग्रेन्स बाहेर पडणार आहे. 2 सेल्ड स्टेज और 3 सेल्ड स्टेजमध्ये हे पॉलन ग्रेन्स बाहेर पडणार आहे. आणि हे पॉलन ग्रेन्स राईस आणि व्हीटमध्ये 30 मिनिटामध्ये ते स्टिग्मामध्ये पडले पाहिजे. आणि काही प्लांटमध्ये एक्झाम्पल पॉइज दिस लेग्युमिनेसे प्लांट, रोसेसे प्लांट आणि सोलानेसे प्लांटमध्ये 1 महिन्यावर ते जिवंत राहतो आणि तिथं ते जर्मिनेट होणार आहे. सो दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ द पॉलन ग्रेन्स. आता आपण ह्यानंतर गॅमेटोफाईट फॉर्मेशन त्याचा आपण अभ्यास करतो. गॅमेटोफाईट ॲक्च्युली हे गॅमेटोफाईट इथं सुरू झालेलं आहे.
सर जर्मिनेशन एक पॉईंट आहे, हे एक पॉईंट पूर्ण करून आपण ते पुढे जाऊया. गॅमिटोफाईट, मेल गॅमिटोफाईट ते पॉलन ग्रेन्सचं ॲक्च्युली तर पॉलन ग्रेन्सचं हे जर्मिनेट म्हणजे स्टिग्मामध्ये पडल्यानंतर इथे जर्मिनेशन होणार आहे. जर्मिनेशन झाल्यानंतर हे पॉलन ट्यूब तयार होतो. पॉलन ट्यूब खाली उतरणार आहे, ते स्टाईलमधून खाली उतरणार आहे आणि जनरेटिव्ह सेल डिवाइड होणार आहे, 2 मेल गॅमेट तयार होतो. असं स्ट्रक्चर ज्या वेळेला तयार होतो त्याला आपण मेल गॅमिटोफाईट म्हणायचं. सो मेल गॅमिटोफाईटचे फर्स्ट सेल हे पॉलन ग्रेन्सचं जर्मिनेट होऊन तिथं पॉलन ट्यूब तयार झाले. पॉलन ट्यूबमध्ये 2 मेल गॅमेट ज्यावेळेला तयार होतो त्याला आपण मेल गॅमिटोफाईट म्हणायचं. असं मेल गॅमिटोफाईट तयार झालेलं आहे. आता आपण काय काय अभ्यास केलं आहे, पॉलन ग्रेनचे स्ट्रक्चर अभ्यास केले आणि मेल गॅमिटोफाईट फॉर्मेशन हे पण झालेलं आहे. सो द फर्स्ट पार्ट दिस पार्ट इज एंड हिअर आणि उद्या आपण नेक्स्ट पार्टचे लेक्चर देतो म्हणजे फिमेल गॅमिटोफाईट वगैरे. ओके, थँक्यू व्हेरी मच.